नमस्कार, कुक विथ सुवर्णामध्ये आपलं खूप खूप स्वागत। आज मी तुम्हाला ब्रेड पासून एक झटपट होणारा अगदी 5 मिनिटात होणारा नाश्ता दाखवणार आहे। आज मी तुम्हाला ब्रेड ऑमलेट दाखवते। अगदी 5 मिनिटात होते, घाईच्या वेळी खूप छान ऑप्शन आहे आणि हे तुम्ही ब्रेड ऑमलेट मुलांच्या टिफिनला देखील देऊ शकता। खूप कमी वेळात होते, झटपट होते आणि तितकेच टेस्टी लागते। पाहूया ब्रेड ऑमलेट। ब्रेड ऑमलेट बनवण्यासाठी इथे मी 4 अंडी घेतलेली आहेत। तर सुरुवातीला ही अंडी आपण एका बाउलमध्ये फोडून फेटून घेऊया। अंडी फोडून झालेली आहेत। आता ही व्यवस्थित फेटून घेऊया। अंडी व्यवस्थित फेटून झालेली आहेत। गॅसवर मी एक पॅन ठेवलेला आहे गरम करायला। पॅन गरम झालेला आहे। आता यामध्ये बटर घालूया, 1 चमचा भर साधारणतः। बटर मेल्ट झालेला आहे। आता यामध्ये 1 कांदा घालते मी बारीक चिरलेला, परतून घेऊया। कांदा 1 मिनिटभर परतून झालेला आहे। आता यामध्ये आपल्याला बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची, त्यानंतर रेड चिली फ्लेक्स घालायचे। इथे मी 1 चमचा रेड चिली फ्लेक्स घातले। तुम्हाला जर रेड चिली फ्लेक्स आवडत नसतील तर तुम्ही हिरवी मिरची देखील कट करून घालू शकता। व्यवस्थित परतून घेऊया। आता यामध्ये 2 चिमूट मिरेपूड घालूया। मिरेपूड ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही स्किप करू शकता। आता हे व्यवस्थित परतून झालेलं आहे। गॅस बंद करायचा आहे। आता हे आपण जे पॅन मध्ये परतलेलं मिश्रण होतं ते या बॅटर मध्ये घालायचं, जे अंडा आपण फेटून ठेवलेलं होतं त्यात घालायचंय। एकदा छान मिक्स करायचंय। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचंय। तर इथे मी मीठ घालतेय। पुन्हा एकदा छान मिक्स करून घ्यायचंय। तर हे मिक्स झालेलं आहे। आता ब्रेड ऑमलेट बनवण्यासाठी इथे मी 6 ब्रेड घेतलेले आहेत। तर एक ब्रेड यामध्ये डिप करायचा आहे। आता यामध्ये एक मी ब्रेड घालतीये, व्यवस्थित बुडवायचं आहे याच्यामध्ये आणि आपल्याला पॅन वरती ठेवायचं आहे फ्राय करण्यासाठी। आपण शॅलो फ्राय करणार आहोत, तर गॅस वरती मी सेम पॅन ठेवले आणि त्यामध्ये 1 चमचा भर बटर घातलेला आहे। तर आता या पॅन मध्ये आपल्याला हा ब्रेड पीस घालायचा आहे। चमच्याने यावरती हे जे बॅटर आहे ते घालायचंय। थोडंसं साईडला करते, आणखी एक ब्रेड पीस मी यात घालणार आहे। पुन्हा एक ब्रेड पीस मी या बॅटर मध्ये घातलाय, व्यवस्थित डिप केलाय आणि पॅन मध्ये घालतीये। थोडंसं मिश्रण आणखी घालते याच्यावरती आणि मीडियम फ्लेम वरती हे आपण भाजून घ्यायचंय। आता आपण याची साइड चेंज करूया। दुसऱ्या साइडने पण आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे। दुसरी साइड पण आपली व्यवस्थित भाजून झालेली आहे ब्रेड ऑमलेटची। तर आता हे आपण एका प्लेट मध्ये काढून घेऊया। असेच आपण राहिलेले ब्रेड ऑमलेट बनवून घेऊया।
अशा प्रकारे केवळ 5च मिनिटात आपला ब्रेड पासून झटपट नाश्ता तयार झालेला आहे। हे ब्रेड ऑमलेट खूप टेस्टी लागते, मुलांना तर खूप आवडते। जर डब्यासाठी बनवत असाल तर यामध्ये तुम्ही मिरची चिली फ्लेक्स कमी टाकले तरी चालतील। खूप हेल्दी डिश आहे आणि आणखी हेल्दी बनवायचं असेल तर यामध्ये तुम्ही गाजर किंवा सिमला मिर्च हे देखील बारीक चॉप करून टाकू शकता। रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका। पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपी सोबत। तोपर्यंत बाय बाय।